मुलांच्या डब्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा अगदी प्रवासासाठी तसे हे डाळीचे धिरडे किंवा डाळीचे पराठे तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. लवकरच आपलं कुकिंग तिकीट मराठी 1 मिलियनचा टप्पा पार करतोय. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आपले मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. व्हॉट्सअपला फक्त हाय मेसेज केला की मसाल्यांची लिस्ट आणि फोटो तुम्हाला बघायला मिळतील. शिवाय ॲमेझॉन, फ्लिपकार्टला सुद्धा आपले मसाले मिळतात. आपली कुकिंग तिकीट मराठीची वेबसाईटसुद्धा आहे, तर वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. डाळीचे पौष्टिक पराठे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम आपण इथे सालांसकट हिरवे मूग स्वच्छ धुवून घेतलेत आणि 20-25 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत घातले. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साधी मुगाची डाळ जरी याऐवजी वापरली तरी सुद्धा चालू शकेल. सगळ्या डाळी थोड्या थोड्या मिश्र वापरल्या तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजेच काय, डाळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ज्या वापरायच्या त्या वापरू शकता. पण लहान मुलांसाठी जर बनवताय तर शक्यतो सालांसकट घ्या, कारण यामध्ये खूप जास्त पौष्टिक गुणधर्म आहे. आता डाळ भिजल्यानंतर एका पाण्याने पुन्हा धुवून घेतलेली आहे. त्यातलं सगळं एक्स्ट्रा पाणी काढून अशी ही निथळून घेतलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय. सकाळी हा नाश्ता करायचा असेल तर रात्रभर पाण्यामध्ये डाळ भिजत ठेवली तरी सुद्धा चालू शकेल. आता या डाळीमध्ये साधारणतः 1 चमचाभर आपण इथे धने घेतलेले आहे आणि अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. धने जिरे पूड तुमच्याकडे असेल तर साधारणतः 1-1.5 चमचा तुम्ही यामध्ये वापरू शकता. दोघांपैकी काहीतरी एकच वापरायचं आहे. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आवडीप्रमाणे किंवा 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता साधारणतः जितकी डाळ तुम्ही मोजून घेतलेली होती अर्धा कप, तितकंच आपल्याला यामध्ये साधं पाणी घालून छान बारीक अशी आपण पेस्ट अशी ही मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता सालांसकट हिरवे मूग घेतल्यामुळे रंग सुद्धा पराठ्यांना छान हलकासा हिरवट येतो. दिसायलाही छान दिसतं आणि खायलाही छान लागतं. सगळी पेस्ट काढून मिक्सरला थोडीशी लागलेली होती म्हणून साधारणतः पाव कप साधं पाणी घालून ह्याला चांगलं खंगाळून आपण यामध्ये घेतलंय, कारण अन्न अजिबात वाया घालवायचं नाही. तुम्हाला याची एकदा कन्सिस्टन्सी मी दाखवू इच्छिते तर तुम्ही इथे बघू शकता. फार जास्त घट्ट नाही, फार जास्त सैलसर नाही, असं हे आपल्याला पीठ चांगलं करून घ्यायचं आहे. पाणी इथे तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं. आता हे सगळं करायला तुमच्याकडे वेळ नसेल तर रात्री जरी तुम्ही अशी ही पेस्ट फ्रीजमध्ये एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवली तरी सुद्धा चालू शकेल. फक्त अगदी आयत्या वेळेस काय करायचं आहे, यामध्ये 4 चमचा आपण इथे बारीक रवा घातलेला आहे. म्हणजे ज्या मेजरिंग कपने अर्धा कप डाळ मोजून घेतलेली होती त्यानेच तुम्हाला पाव कप रवा मोजून घ्यायचा आहे. साधारणतः चमचाभर पांढरे तीळ घेतलेले आहे. 2 चमचे आपण इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. 2 चमचे आपण इथे बारीक चिरलेला गाजर घेतलेला आहे. चमचाभर आपण इथे बारीक चिरलेली ढोबळी मिरची घेतलेली आहे आणि 2 चमचे आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. सगळ्या भाज्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि सगळ्यात शेवटी अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही पालक चिरून घालू शकता, आणखीन जास्त हिरवा रंग आणि चवीलाही आणि पौष्टिकसुद्धा छान ठरेल. अशी ही सगळी जिन्नस या पिठामध्ये आपण छान एकजीव करून घेतलेला आहे. घरामध्ये ज्या कोणत्या भाज्या उपलब्ध असेल, मुलं खात नसतील अशा भाज्या तुम्हाला यामध्ये चिरून किंवा किसून घालता येईल. तर इथे आपण अजिबात सोडा किंवा दही वापरणार नाही आहोत, त्यासाठी हे नाश्ता अगदी पौष्टिक ठरेल. आता या सेम पिठाचे तुम्ही आप्पे पात्रांमध्ये आप्पे सुद्धा तयार करू शकता. पॅनमध्ये बन डोसे सुद्धा तयार करू शकता. आपण याचे छोटे छोटे धिरडे तयार करणार आहोत किंवा पराठे तयार करणार आहोत. तर त्यासाठी पॅनमध्ये चमचाभर तेल छान थोडंसं पसरून घेतलेलं आहे आणि यावर तुम्हाला जितकं पातळ जाड लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पीठ घालायचं आहे. आता एकदम कुरकुरीत तुम्हाला हवं असेल नाश्त्यासाठी तर या पिठाला थोडंसं पातळ करून छान पातळ पसरून तुम्ही याचे धिरडे तयार करू शकता. मुलांच्या डब्यासाठी द्यायचं असेल तसं हे घट्ट ठेवून थोडं जाड करू शकता. असं जाड छान केल्यामुळे बराच वेळ ते मऊसूत राहील आणि मुलांनाही खूप जास्त आवडेल. आता हे आपण छान थोडंसं जाड करून घेतलेलं आहे. असं चमचाने एकसारखं फिरवून घेतलेलं आहे. झाकण लावायचं आहे. मध्यम आचेवर 3 ते 4 मिनिटं अगदी मंद आचेवर आपण याला छान शिजू देणार आहोत. मुगाची डाळ कच्ची असल्यामुळे चांगलं शिजवून घेणं तितकंच जास्त गरजेचं आहे. म्हणून गॅस अगदी कमी करायचा आहे आणि अगदी मंद आचेवर छान निगुतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर साधारणतः 4 ते 5 मिनिटं मध्यम आचेवर झालेली आहे. एका बाजूने चांगलं झाल्यावर बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 2 ते 3 मिनिटं चांगलं आपण भाजून घेणार आहोत. आता तुम्हाला जर तेल, तूप, बटर आवडत नसेल तर नुसतं असंच तुम्ही हे भाजून खाल्लं तरी सुद्धा चालू शकेल. पण लहान मुलांच्या डब्याला जर देताय तर याला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे, बटर लावू शकता. म्हणजे हे बराच वेळ छान मऊसूत राहील.
साधारणतः एका धिरड्याला 1-1.5 चमचा आपण इथे तेल वापरून असं हे दोन्ही बाजूने साधारणतः एक 6-7 मिनटं आपण छान भाजून घेतलं आहे. गॅस आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. असा हा छान खरपूस रंग यायला सुरुवात झालेला आहे आणि मुगाच्या डाळीचा मसाल्यांचा छान घरभर छान सुगंध पसरला. असं हे झालेलं आहे. फायनली आपण हे काढून घेणार आहोत. असं हे मुलांच्या डब्यासाठी द्यायला थोडंसं जाड असं हे पराठ्यांचा प्रकार तयार झालेला आहे. अजिबात लाटावं लागत नाही, कोणतीही खूप जास्त मोठी पूर्वतयारी करावी लागत नाही. पीठ जरी फ्रीजमध्ये करून ठेवलं अगदी आहे त्यावेळेस यामध्ये कांदा, टोमॅटो, तुम्हाला वेगवेगळ्या भाज्या वगैरे घालता येतील आणि असं हे तुम्हाला धिरडे किंवा असं हे छान पराठ्यांचे प्रकार तयार करून देता येईल. आता हे तसं बघायला गेलं ना तर पोळी भाजीपेक्षा सुद्धा खूप जास्त पौष्टिक आहे. यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालू शकता, मुगाची डाळ घालू शकता. जर तुम्हाला रवा चालत नसेल तर याऐवजी ज्वारीचं पीठ घालून तुम्ही आजी आजोबांसाठी असे हे पराठे किंवा असे हे धिरडे छान तयार करू शकता. असे हे धिरडे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. बनवायला सोपं आहे, खूप जास्त पौष्टिक सुद्धा आहे आणि नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीचा हा नाश्त्याचा प्रकार मुलांना आणि मोठ्यांना खूप जास्त आवडणारा. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः असे हे मध्यम आकाराचे 5-6 असे हे धिरडे तयार झालेले आहेत. शनिवारचा छोटा डबा असेल तर छोट्या डब्यासाठी तुम्ही असे हे पराठे मुलांना देऊ शकता. प्रवासाला जात आहे तर प्रवासासाठी सुद्धा तयार करून ठेवू शकता किंवा सकाळी नाश्त्यासाठी खायला अगदी बेस्ट आहे. सकाळी सकाळी 2 जरी खाल्ले तरी अजिबात बराच वेळ भूक लागणार नाही. शिवाय भरपूर प्रमाणात प्रोटीन सुद्धा मिळेल. पचायला हलकं, बनवायला सोपं आणि खायला अगदी मस्त चवदार असं हे आपला पराठा तयार झाला आहे. लसणाच्या चटणीबरोबर आम्ही नेहमी खात असतो कारण खायला अगदी मस्त लागतो. तुम्हाला हवं असेल तर असंच खाऊ शकता किंवा वेगवेगळ्या चटण्या असतात त्या चटण्यांबरोबर तुम्ही असा आस्वाद घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्याबरोबर नक्की शेअर करा. इथपर्यंत रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.